नमस्कार. आज श्रीदेव वेतोबाचा जत्रोत्सव. हा जत्रोत्सव दिवाळीला असतो. श्रीदेव वेतोबा हा कोकणचा राजा. त्याच्या आशीर्वादानं प्रत्येक कठीण गोष्टी सहज शक्य होतात आणि ज्याची ज्याची श्रद्धा या वेतोबावर आहे त्याला आयुष्यात काहीही कमी पडत नाही. जे करायचं दुसऱ्यासाठी त्यांना सगळ्या भक्तांचं तो कुठेही असलं तरी संरक्षण करतो आणि सगळ्यांचं भलं करतो. यासाठी वेतोबाकडे आपण हेच मागूया की ह्या आमच्या सगळ्या कोकणच्या परिसरात सगळे लोक सुखात राहू द्या, सगळ्यांना एकमेकाची दुःख समजू द्या आणि त्या दुःखातून ते सुखात कसे जातील याविषयी आपण कार्य करीत राहूया, एवढीच या जत्रोत्सवाच्या निमित्तानं इच्छा. मी साळाराव अनंत टापकर, श्री वेतोबा देवस्थान कमिटीवर मी सेक्रेटरी म्हणून गेली 10 वर्ष काम पाहतोय. आज वेतोबाची जत्रेला गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र, पुऱ्या भारतभरातून लोक लाखो भाविक इथे आज भेट देतात. सर्व भाविकांचं इथे स्वागत. आम्ही देवस्थान कमिटी अध्यात्माबरोबरच इतर सोशल वर्क पण राबवतो. म्हणजे जर कोणाला आजारी पडला असेल तर त्याला वैद्यकीय मदत, शैक्षणिक मदत, गरीब कोण असेल गावातील विद्यार्थी त्याला शिक्षणासाठी हुशार असेल तर त्याला शिक्षणाची सर्वतोपरी मदत करतो. त्याचप्रमाणे आम्ही डोळ्यांचे ऑपरेशन वगैरे गरीब लोकांचे मोफत पण केलेले आहे. त्यानंतर आपलं इथे एक दररोज लोकांना म्हणजे जे येणारे भाविक असतात बाहेरून त्यांना दररोज 5 रुपयामध्ये महाप्रसाद पण ठेवलेला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.